नमः शिवाय शिवा नमः शिवाय श्री सदगुरुनाथ महाराज की जय भुके बा जेवी माता कर अंतरी तेवी तू निजभक्तास्त तत्पर अससी श्री हरी असुनी दयामय माझ्यावरीच का कृपान करिसी मोहना माझे कोठे चुकते ते मज दाविल कोण तुझा विना वियोगानले व्याकुळ झाले देवा अंत किती पहणार देहाध्यासे अति होती यातना देवा तुझविण कोण तरणार बेटी लागी व्याकुळ झाले आता विलंबन लावि हरी मन्द मन्द चलसी जाले बहुत रूपे ज रासी तरि देसी भक्ता दर्शन हे तुझ कैसे सांगती संत गरजो न प्रभुराया त्वा दर्शन दिधले आता मजला भय कसले प्रभुराया तुझे रूप चराचरी भरुनी उरले से दशङ्गुले तव मुखमण्डल किती प्रसन्न निर्मल शीतल दयामय हे पहता पहता द्वैत विसरुनी तल्लीन झाले सुमन हे किरीटकुण्डले मनोहर, हसरे वदन गोचिरे पहता होय त्रितापशमन असे तुझे सगुण रूप सगुणरूप तव निर्घुनि पहता हृदयप्रेमानन्दे भरले पतित पावना सुजन जीवना वय आतान उरले मोहना तू मोहक भारी सर्व मोह सि ठार मोहना तू मोह निरुदया पापनि वहुनी केल गार विश्वा माजी नटुनी नाटक दाविस तू मधुकैट भारी पाषाणवृक्ष कृमि पशुपक्षी अरनारी सुररूपे तु स्वर्गलोकी करि सदा अमृतपान अप्सराहो निगासि करि सुरांचे मनरंजन, मानवरूपे मर्त्यलोकी सुख भोगी सी, धार्ण करुनी, पाताली भोगिसि दानीरा पक्षी रूपे किल उडसि गगनात हरि रूपे वनात फिरसि गिरि गुहे तरासि हरि जलचर उनि निशिदिन खेळसि रमसी जला हरि कीटकरूपे फुला माजितु आवडिने मदसे विसिहरि वृक्ष होनि पर्णपुष्पफल बारे हालसितु हरि गर्वरहित होनि निरन्तर ब्रह्मानन्दी डोलसि हरि दृश्य तुचि द्रष्टा तुचि असुनि सुख दुःख भोगिसि हरि सर्वकर्ता कर्विता सुनी जगन्नाटकदा विसि हरि वत्सा गाय बाळा माय तेवी मजला तू आये काया वाचा मने सदोदित तव पदि सेवा, दे सेवा दे करी बंद करज। मज दे सेवा देनि कृपा बंद कर्ज तव करी मज मुनि अर्पितो तुझ हा अर्ज ज्या जा, जा भावे जो तुझ भजतो तू त्या छंद तव नामी दासा देसीपदसचिदानन्द कृष्णा तू असी दुभती गाय अनन्यसुजा भक्त प्रेम पय पाजौनी त्या प्रेम मय, अधिकार दास दासमणाया मलिन सेहि माझिकाया असे दूर राहु तरी कोन दजे मज ताराया शक्ति भक्ति युक्ति ही नहा अखया तोधामजु ने एक बार मज दास दासी आहे परमानंद मनुनि दास्य दे मज निरंतरी दुर्गानि दिनमी भवसागरी अनन्तरूपा एको भावे अनन्त तुज नमस्कार सुख सोहाळे भोगवी प्रभो निरन्तर तुझा कृपे पाहती नयन श्रवण ऐकती तुझा कृपे तुझा कृपे जिम्हा करी रस स्वादन ग्राण गे पवन तुझा कृपे तुझा कृपे त्वच पांगुरे वसन बुद्धि सि प्रेरणा तुझा कृपे घोर भवा तु निपार हो स्वानंद तुझा कृपे प्रभु नवनामी काय भूलिसे ती तुझसीच ठाऊक नाम घेता होती वेडे करीती तुझेच कौतुक प्रभुराया तव नाम स्मरता निजस्वरूपी रंगले चित्त दग दग भग भग किमपि निश्चिंत त्रिभुवन बापा होता तव कृपा गेली बुद्धि पाप सरले ताप त्रिकरण शुद्धि प्रभु तुजी मुरली आटी अहम ममता माझी गळली रे किम न उरले मृत्युमु वळली रे मुरली तहान भूक हरली तापत्रय चिंता सरली रे मोह माया ममता मरली आता सुवासनाय कौरली रे भक्त लाल तत्पर माऊली प्रेम तुझे अनमोल एक वार हृदयी भरता येती निज सुखाचे डोल खंत जाया पंथ दाविला पर्यंत न देशी महंता वरणू जाता थकली वाणी हे चरणावरी माथा अनंत जन्मीची पुरविली धन्य आजीचा दिवस तुझ्या प्रसादे प्रभुराया मज लादला स्वात्म प्रकाश सिद्धारुररूपे मम मस्तकी ठेविलासि वरदकरु अन्तर्बाह्य झाले कायवान तव उपकारु मानव, मानव धर्म शिखविला त्वा प्रभुराया परोपरीने बोध करुनिमज निमज कृतकृत्य केले प्रभुराया केले पूर्ण काम पावलो आराम प्रभुराया तुझा करितो सलाम वृत्ति पावली विराम हे प्रभो जालो तुझा गुलाम त्रिपुटी हरपता अवगाची तू एक औरसी प्रभुराया तुझा माजी मी तू सागरलहरी प्रभु राया सर्वज्ञ प्रभु ससी थोर अज्ञ समर्थ सेमि प्रभु तव पोर तू डोङ्गर मी चारा प्रभु मी गोडी तु गूळ मूल दीपक मी प्रकाश देवा तू शब्ददेवा मी वाणी मी, शब्द देवा।, मी, दिन करू। शाई मी बोरु देवा मी पान तरु सनाथ मी अनाथ देवा ी माझा दुःख तू पावन मी पतितदेवान्तु मी पट पत, तुल मी सुवासदेवा तु का मी घट तू मोती मी दोरा प्रभु तु मी बाण तू मी तव पदरज तु चंदन मी, मी चकोर तु चंद्रमा प्रभु मी कला तु पौर्णिमाुज वर्णनासि सीमा असा अगाद तुझा महिमा तू तु जल मी देवा तू सागर मी लहरि ुज विनक्षण मजयुगसमवाटो हे च मा गणेशी हरि मा उली लेदेवा मि याचकु दाता प्रभुजी तु धे मी वासरु देवा, मी वासरुवा मी सेवक स्वामीजी पाणि मी मा प्रभु तू सागर मी फेस कनक मी कांती देवा तू प्रभु मी तव दास मी चातक देवा, मी भक्त तू भरु हीन दीन मी कृपा तू मी शिष्य मजला तुझी आण कृष्णा, तुझला माझी आण तुझी माझी ताटा तुट झाली तरी सद्भक्तांची तुझ आण बालकाचे बोबड बोल ऐकून डोल माय बाप तेवी म्यातव गुण गाता हरो जन हृदय ताप हरी नामन घेती घेऊन गे देती रमति सदा कृपा करोनी सत्वरी प्रभुवरा करिसङ्गी चला चला श्रीहरिमन्दिर जाह प्रेमपय हरि गुण गाऊ धणीवरी प्रेम रस सेवू हा सतनाचतया रगानो हरिपदि आनन्द लुटुया नन्दसा तेच्च सकल बन्धुभगिनी नाम हरिमन्दिरजा हरिरूप पहा श्रवणि धरि प्रीति हरिगुण गाता हरिरूपसि मगन राहे बाभव भीति कल्पतरुसमनर तनु असुनी दुख घेि बाड़ी घड़ी पल पल आयुष्य मोजित बैसला से काल शिरी हा मद तो से वित फिरे सदा पाकरु जापरी। त्या परी श्री सुत गृह धनांतरी सुख शोधि किति जन्मवरी कांता वरी कानता कहे असती सल चोर आत्मानंद धन लुटिनी नेती देती दुःख अनिवार किती करशील दग दग, दग दिसत असे वरी वरी झग झ वर्म जाणता बग बग जाऊनी होशी खचित तुनि संग राजा मामा मंत्री बंधु माझा सरदार असे आता असे वाटते तरी तुझ शेवटी हरिबीण को पुसे माया सुख न देई कोणा वाया का तू दड़पड़ी काया अमोलिक दिली प्रभु कम वाया सचित सुख तुझसी भलगुआ चा भीति जसा मुला सूटावा ते बी विश्वाभासाने कलत्र, अवगे स्वार्थाचे लोक प्रभु सर्वांचा सखा जीव लग अंतीचा चियंतीचा एक नरतनु असे अमोली करतना, मनुन जतन करी हरिपाई ना तरी सुसंधि पर घोर दुख प्रवाही प्रभु ने हा नर देह दिला तुज सुखी हो जन सुखवाया परिहे अमोलिक वय घाल विसी विष्टी राहूनी जन दुखवाया ल लर्क घेऊनी सुखी गर्क हो निराही तरीच चुकेल नरकवास बा संपर्क दुखाचा न राही गृहदनदारा सुता दिवषया कसा तु निरंतर तू स्मरसी तन मन वाचा जाने दिदली त्या तू कैसे न स्मरसी लेने ल्यावे जसे जायाचे मानव शरीरते विसा पुन पुनळे बाबा सारक करि नर खेळ बाळपणी तरुणपणी अवडे युवती वृद्धपणि करि धनसुतचिन्ता मनुजानाहि क्षणात क्षणतः सविलक्षणा तरडविल बहुरंगी हे जग बाबा हरि गुण गानी हो निशिदिनी त्या फंदा पडू नको सिबा सुखे करी संसार परी तू अंतरी आठवी श्री रंग सुख हो सिकल पांतवरी कीर्ती राहिल बंग मृगनाभी कस्तुरी असोनी शोधितदाहि दिशा ते विरुदयस्तप्रभूत्यजूनि मनविषयानन्दासि भ्रमरमीनमृगमुञ्जरपतङ्गकैकविषयानि मरति हे पञ्चविषयनिषिदिनि सेविता मानव कैसे भवतरति सर्पफणे थंड थण्डसाहुली पाहुनिमूषकपसी पडे तेवी मानव विषय सेवनी सुख मानुनिया फसी पडे अंतरिचा सुख कंदा त्यागुनी विषय भोगिसी का अनुदिनी रत्न जुगारुनी घ्या वा गोटा तैशी घडते ही करणी, विषया विटला भजनी नटला संशयजाचा जा पिटला हरिचा मनासि पटला घोर संसार सुगरि सुख दुख उठती उटति गडिघि भि नको विवेकाला विसरवाया कष्टपाशि मनगो नको एके दिवसी मागू जाता मिळे सुग्रास भोजन एके दिवशी मागू जाता न मिळे भाजीचे पान एके दिवशी स्त्रीपुत्रासह राजा हरिश्चंद्र राज्य करी एके दिवशी स्मशान राखी पाणी भरी डोंबा घरी एके दिवशी सीता माई शोकरी एके दिवसी रामासती विचरे पुष्पक विमानी दिवसी द्रौपदी नारी सबीत पावे अपमान एके दिवसी द्रौपदीला करी भगवान देह दुखा च मूल हे कर्ता कौशिलमग तु निश्चिन्त प्रभुदयाग्ना चिन्तिता सुखदुःखातीत बृलतापुरनिवासि रे त्या चरणाचिमिदासी रे नाही संसार संसारपाशी रे निशदिनिराहि उदासी रे